यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा तिसरा कार्यक्रम आणि तो सुद्धा हाऊसफुल। तर मी श्री ग्रामदेवता लोककला नाट्य नमन मंडळ मामले जाधववाडीचे नमन प्रमुख यांना मी आमंत्रित करतो। फक्त नमन प्रमुखांचाच आम्ही सत्कार करणार आहोत, वेळेच्या अभावी वेळ खूप झालेला आहे आणि त्यानंतर त्वरितच वगनाट्य होणार आहे। तर नमन प्रमुख श्री ग्रामदेवता लोककला नाट्य नमन मंडळ मामले जाधववाडीचे नमन प्रमुख या लवकर आणि जोरदार टाळा होऊ दे। हे माझे परम मित्र मामले जाधववाडीचे मला वाटतं सरपंच आहेत मनोहरजी जाधव, यांच्या सहकार्याने आजचा हा कार्यक्रम आम्ही इथे संपन्न करू शकलो। तर माझे सर्व सहकारी कोकणचे युट्यूबर्स अनिल गराडे, सूरज ठोंबरे, किरण गवळी, सुचित सागरकर, चंदन दर्डे, अक्षय आगरे, प्रशांत कातकर, आज या 12 जणांनी, हे 12 जण आणि मी एक 13वा, आजचा हा तिसरा कार्यक्रम हाऊसफुल करणारे हे सर्व प्रतिनिधित्व करणारे हे एक जोरदार टाळ्या होऊ दे। ही कोकणची लोककला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे यशस्वीरित्या करत आहे ना। कोणी आम्ही कोणाशी कॉन्फिडन्स नाही करत आहे, कोणाशी स्पर्धा करत नाहीये। हे आमचं एक कर्तव्य आहे। गावातील नमन या मुंबई सारख्या शहरात येऊन आणि आमच्या या सर्व चाकरमान्यांचं पाहायला मिळावं म्हणून हे आमचं एक धडपड आहे। आणि आजच्या या कार्यक्रमाचे बुलंद आवाजाचे युवा शाहीर शुभम अटल त्वरित लवकर स्टेजवर यावे। याच्यानंतर जो माझा कार्यक्रम होणार आहे तो 4 जानेवारी रोजी याच ठिकाणी ओझरेखोर गुरवाडी यांचा कार्यक्रम होणार आहे। तत्पूर्वी आपले एक युवा शाहीर, खरोखरच एक बुलंद आवाज, ज्यांच्या मंत्रमुग्ध सर्व झालेले आहेत लोक आणि त्यांच्या या गायनातून आजचा हा कार्यक्रम बहादर आज साहित्य संघ मंदिर येथेही कार्यक्रम आहे। दादर येथे काल झाला, आज झाला, सतत 3 दिवस कार्यक्रम असून आजचा कार्यक्रम आम्ही हाऊसफुल केला। तर मी सर्व ग्रामदेवता लोककला नमन नाट्य मंडळ यांचा मी आभारी आहे। आणि आम्ही आता पुढील वगनाट्यास सुरुवात करीत आहोत। धन्यवाद।